कुडकेश्वर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस हवालदार दीपक मोरे यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की ग्रीन लाईन गुल अप्लायन्सेस नासरे सभागृहाजवळ कुडकेश्वर रोड या दुकानामध्ये अवैधरित्या गॅस रेग्युलेटर विक्रीचा व्यवसाय चालतो. या बातमीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले आहे. पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे घटनास्थळाजवळ पोहोचून पोलिसांनी दुकानाची झडती घेतली. दुकानात झडती घेतली असता दुकानातील लाकडी काउंटरच्या ड्रॉवरमध्ये 2 HP कंपनीचे रेग्युलेटर मिळून आले. तसेच दुकानात हजर दुसऱ्या इसमाच्या बॅगची झडती घेतली असता त्या बॅगमध्ये 2 HP कंपनीचे रेग्युलेटर व 1 Inten कंपनीचा रेग्युलेटर तसेच अग्नी स्टील वायर रेनफोर्स्ड LPG होस असे सीलबंद गॅस पाईप 2 नग मिळून आले. दुकान मालकाचे नाव प्रकाश गणपतराव तायडे आहे व दुसऱ्या इसमाचे नाव अजय विलास तायडे आहे. त्यांनी त्यांच्या ताब्यातील रेग्युलेटर हे विक्रीकरिता दुकानात आणल्याचे कबूल केले आहे. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातील सर्व मुद्देमाल व मोबाईल जप्त केलाय. रेग्युलेटरबाबत विक्रीचा परवाना नसल्याकारणाने तसेच ते कोणत्याही कंपनीचे विक्रेता व डिस्ट्रीब्युटर नसल्याचे तसेच नमूद रेग्युलेटर हे बनावटी असल्याचे निर्देशनात येत असल्याने ते जप्त करण्यात आले आहे. VKB न्यूजसाठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह ऐश्वर्या शिंदे यांची रिपोर्ट.